हाय मित्रांनो, जय बजरंगबली मित्रांनो. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो. आणि सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो मित्रांनो, कारण तुम्ही जी मला साथ देत आहात त्याबद्दल आणि माझ्या व्हिडिओवर तुम्ही माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल मी तुमचा खूप खूप मनपूर्वक आभारी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे शेळ्याकडे आणि आपण आता आणलेला आहे एक बोकडा कालच आणलेला आहे मित्रांनो. पण काल थोडंसं पाऊस पण होता, त्यामुळे व्हिडिओ बनवायला थोडंसं अवघड पण जात होतं, कारण खूप दुसरी पण कामं आपल्या मागं होती. शेतकरी असल्यामुळे, शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे खूप कामं पडलेली आहेत मित्रांनो आपल्या मागं. कारण शेतकऱ्याला तर तुम्हाला तर माहीतच आहे, शेतकऱ्याला किती मेहनत करावी लागते. प्रत्येक काम केल्याशिवाय पर्यायच नाही मित्रांनो, कारण ऑटोमॅटिक तर होऊ शकत नाही. त्यासाठी मेहनत करावी लागते शेती असल्यामुळे. तर आपल्या इकडे आता शेती माळरानावर आहे मित्रांनो, कारण आपली हे अशाच माळरानावर आपली शेती पण आहे. या माळरानावरच आपली शेळ्या पण आपण शेतीसोबत पाळतो मित्रांनो. ह्या आपल्या शेळ्या इकडं दिसत असतील. आणि शेळ्यासाठी आपल्या शेळ्यामध्ये बोकड नव्हता मित्रांनो, तर आता बोकड आपण आणलेला आहे. चला तर मग आता मित्रांनो, तुम्हाला आपला बोकड पण दाखवणारच आहे मित्रांनो. खूप छान असा बोकड आपण आणलेला आहे एकत्र. आणि त्यासाठी तुम्ही मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कारण सबस्क्राईब आणि लाईक करायला काय पैसे जात नाहीत मित्रांनो. चला तर मग आता तुम्हाला आपण आणलेला बोकड पण आता तुम्हाला दाखवणारच आहे मित्रांनो. तर चांगली कमेंट करा मित्रांनो एक. तर मी पण नंतरचे व्हिडिओ बनवायला मला थोडंसं तुम्हाला पाहावं तसे व्हिडिओ बनवायला मी पण उत्साहित होईल व्हिडिओ बनवण्यासाठी चांगले. तर हे पहा, आपण आणलेला कालच बोकडा आणलेला आहे मित्रांनो शेळ्या फळविण्यासाठी. तर लेण्यावर ठेवण्यासाठी आणलेला आहे मित्रांनो. एकदम असा साधा बघा, खूप शांत आहे, असा काही दिवत नाही, काही नाही. आणि याच्या स्वभावामुळेच आपल्याला हा बोकडा आवडलेला आहे मित्रांनो. तर हे पहा, कारण काही बोकड तर जवळ पण येऊ देत नाहीत मित्रांनो. आणि हा बोकड चरण्यासाठी खूप भूक लागलेली आहे मित्रांनो. तर गवत खाण्यासाठी खूपच ओढत आहे मला, कारण ताकद पण खूपच आहे मित्रांनो, ओढत आहे टरटर. तर बघा कसा आहे. आवडला का तुम्हाला? नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, आवडला का आणि केवढ्याला आणला. तर मित्रांनो 14,000ला आपण हा शेळ्या फळविण्यासाठी आणलेला आहे. कालच आणलेला आहे, म्हणजे 7 जूनला आणलेला आहे मित्रांनो. तर ओके बाय मित्रांनो. मी असे तुमच्यासाठी माझी शेतीतील काही ब्लॉग घेऊनच येणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि ₹1 सुद्धा लागत नाही सबस्क्राईब करायला. ओके बाय मित्रांनो.